नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे काकडीचा धोंडस, तर त्याका टोपातला पण म्हणतात। माझ्या एका सबस्क्रायबरने सांगल्या की काकडीचा धोंडस बनवून दाखवा म्हणून मी आज तुमका काकडीचा धोंडस बनवून दाखवणार आहे। तर तुम्ही पण करून बघा आणि त्याची चव कशी लागता ती पण माका कमेंट करून सांगा। आणि आता सुरुवात करूया। काकडीच्या धोंडासाठी लागणारा साहित्य, हे उकडे तांदूळ, हे सुरई तांदूळ गावठी, ही वेलची, ही एक काकडी आणि गूळ, जिरा पावडर, काजू, मनुके, बदाम, किसलेला सुक्या खोबरा। आता उकडे तांदूळ आणि सुरई तांदूळ भाजून घेऊया। आता हे उकड्या तांदूळ आहेत ना, हे गावठी आहेत म्हणून याचे तुकडे असे झालेले आहेत। आणि जर तुमका गावठी तांदूळ उकडे नाही मिळाले तर तुम्ही बाजारातून पण आणा। तव गरम झालं, आता हे भाजून घेऊया सगळे। आणि हे एकच पेलो घेतलेले आहेत, हे बघा ह्या मापान घेतलंय म्हणजे बरोबर होता। आणि ह्याच मापान परत हे गावठी तांदूळ आहेत ना, ते पण अर्धो पेलो घेतलंय। आता हे चांगले असे भाजून घ्यायचे फुलवून, सारखे परतीतच राहायचे, मग ते करपत नाही खाली। हे बघा आता उकडे तांदूळ असे हे भाजा निले, हे बघा असे फुलून घ्यायचे। आता हे सुरई तांदूळ भाजून घ्यायचे, हे बघा असे फुलून घ्यायचे ते पण। हे आता तांदूळ आहेत ना, हे भाजून घेतले, हे बघा। आता गॅस बंद करून टाकायचं। हे बघा असे ते पण घेतले ना फुलवून उकडे तांदूळ, तसेच हे सुरई गावठी तांदूळ पण असे भाजून घ्यायचे। आता हे उकडे तांदूळ आहेत ना, ते मिक्सर मध्ये लावून घ्यायचे, थोडे जाडे भरडे। हे बघा हे असे घ्यायचे जाडे भरडे। हे बघा हे उकडे तांदूळ असे घेतले ना जाडे भरडे लावून, तसेच आता हे सुरई तांदूळ पण घ्यायचे जाडे भरडे लावून। हे दोन्ही अलग अलग लावायचे, वेगवेगळे एकत्र नाही लावायचे। आता ही काकडी सोलून घ्यायची अशी पुरी, आणि अशीच कोवळीच काकडी घालायची, मग आंबट होत नाही। ही बघा आता अशी सोलून झाली, ही बघा अशी पूर्ण। आता ही याच्यावर किसून घ्यायची, किसणीवर कोवळी असता ना, त्याच्यात काय एवढे बिया नाही मिळायचे। हे बघा असे, हे बघा काकड्याचं असं किस करून घेतलंय। जसा माप आहे ना त्याप्रमाणेच घेतलेला, थोडा जर जास्त केला असता थोडा जास्त घ्यावा तुम्ही। काकडीचा धोंडस तुम्ही टोपात पण करू शकता आणि कुकर मध्ये पण करू शकता। आज मी तुमका कुकर मध्ये करून दाखवणार आहे, आता लवकर शिजता ना म्हणून। आता कुकर तापलो, आता हे सगळा तेलात भाजून घ्यायचा। आता हे उकडे तांदूळ परतून घ्यायचे तेलात, थोडासा 2-3 चमच टाकायचा तेल, तुम्ही कसा वापरशाल तसा, नाही तर तुपात पण केलास तरी पण चालात। नंतर ह्या गावठी तांदळाचा, आता या सुक्या खोबरा त्याच्यात टाकून घ्यायचा भाजून, असा हलक्यासा घ्यायचा परतून। आता हे गूळ टाकून घ्यायचं, तेवढंच घेतलेलं एक पेल्याचं। तो बघा आता सगळं गूळ बिरगा सगळं टाकले, तेवढा मटेरियलचा सगळा बिरगाळा आलेला आहे बघा। आणि आता त्याच्यात या तवसा टाकायचा, काकडी गॅस थोडी बारीक करून ठेवायची। या बघा असं सगळं दिसतं। तुमका जास्ती व्हाया ना तरी तुम्ही काकडीचो किस जास्त टाकू शकता। आता त्याच्या अंदाजाने ना पाणी टाकायचं।
आता जरा चवीपुरता मीठ टाकायचा थोडासा, अर्धा चमच. नंतर हे सगळं ड्रायफ्रूट, वेलची आणि हे सगळे दाखवले ते सगळे ड्रायफ्रूट टाकायचे. हे बघा, हे त्याच्या अंगाबरोबर असा पाणी येऊ गया, असा त्याच्या वर पर्यंत नको, तरच तर चांगला सुकतला. आता जास्त पाणी झाला तर थोडा नरम होतला. हे आता असाच शिट्टीला कुकर लावून ठेवायचं. आणि आता थोडीशी हळद पण टाकायची, मग चांगला कलर येता. अर्धा चमच. हे बघा, आताचाच असा सुकत येईल आणि शिट्टी दिलास ना काही एकदम सुटसुटीत होतला. आता एका झाकण लावून कुकरला शिट्टी द्यायची आणि मग थोडी फास्टच ठेवायची गॅस. हे बघा, कुकरला शिट्ट्या देऊन झाल्या. आता या धोंडस रात्रभर कुकर मध्ये तसाच ठेवायचा आणि सकाळी उघडून ता बघायचा. काकडीचा धोंडस रात्री तसाच कुकर मध्ये ठेवला, तर आता बघूया कसा झाला. तर हे बघा, असं आता चांगला या सुकाणीला एका शिट्टीवर बनवलंय. हे बघा, आता बर्फी सारखे अगदी असे त्याचे तुकडे येईल. हे बघा, असे काकडीचा धोंडस मी बनवलाय, तसा तुम्ही पण बनवून बघा आणि त्याची चव कमेंट करून सांगा. आणि मालवणी फूड कॉर्नर या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय.